आराम पाठ काढतो. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला. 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 संतांचा मेळ गोपाळांचा डाव मांडिला. संतांचा मेळ गोपाळांचा डाव मांडिला. संत कसे राम लक्ष्मण असेच दोघे अवतरले. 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 या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोहिला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोहिला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला. या संतांचा मेळ गोपाळांचा डाव मांडिला. या संतांचा मेळ गोपाळांचा डाव मांडिला. कौल घेतला लिहून 100 वर्षे ध्यान. कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण. नांगर धरिला ज्ञानाचा पैल मन पवनाचा डाव मांडिला. नांगर धरिला ज्ञानाचा पैल मन पवनाचा डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला. हरी आला रे हरी आला. हरी आला. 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 आम्ही आलो या देवाच्या भेटी रे. देव भेटलाय अर्ध्या वाटे रे. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे. देव भेटला अर्ध्या वाटे रे. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे. देव भेटलाय अर्ध्या वाटे रे. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे. देव भेटला अर्ध्या वाटे रे. विठेवरी उभा त्याचा कठेवरी हात. काय माऊलीचा पंढरीनाथ. विटेवरी उभा त्याचा कटेवरी हात. काय मौजेचा पंढरीनाथ. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे. देव भेटलाय अर्ध्या वाटे रे. आम्ही आलो या देवाच्या भेटी रे. देव भेटलाय अर्ध्या वाटे रे. जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला. पत्र वाचुनी आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला. पत्र वाचणे आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला. पत्र वाचुनी आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला.
विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम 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 गळ्यात माळ हातात ताळ मुखाने बोला जय गोपाळ गळ्यात माळ हातात टाळ मुखाने बोला जय गोपाळ पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार कृष्णासाठी रे साठी गोकुळात साखर वाटी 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 कृष्णा तू माझा कैवारी धावत ये लवकरी कृष्णा तू माझा कैवारी धावत ये लवकरी कृष्णा धाव रे लवकरी संकट पडले भारे कृष्णा धाव रे लवकरी संकट पडले भारी ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम आनंदू रे आम्ही आनंदू रे आनंदू रे आम्ही आनंदू रे सबाय भयंकरी अवघ्या परमानंदू रे अवघ्या परमानंदू रे सभाय अभ्यंकरी अवघा परमानंदू रे अवघा परमानंदू रे आम्ही आनंदू रे आम्ही आनंदू रे आनंदू रे आम्ही आनंदू रे 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 इतके विचारूनी अंतर शोधूनी पहा मग तू परमानंदू रहा तुके विचारूनी अंतर शोधूनी पहा मग तू परमानंदू राहा आनंदू रे आम्ही आनंदू रे
तुमची ही वेडीवाकडी सेवा केली असा ती मान्य करून घे. अन्न वस्त्र आयुष्य दे. हे बालगोपाल ज्या ज्या ठिकाणी कामाक जातात त्या त्या ठिकाणी पैशाक 5 पैसे यश देऊन हाती पायाक सुखी राख. कोणाची करणी असो बोलणी असो मानतूक असो सगळा भायले भायर लावून देऊन त्यांना सुखी दे अशी सेवा करून घे महाराजा आणि बरा कर. गणपती बाप्पा सावकाश सावकाश. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती